अमिता's टेस्टी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आळू वडीची खूपच सोपी पद्धत, ज्यामध्ये तुम्हाला पानं रोल करावी लागत नाही आणि कोणीही बनवू शकेल इतकी सोपी पद्धत मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे। तर ही रेसिपी तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब नसेल केलं तर सबस्क्राइब करा। घेऊया ह्यासाठी लागणारे साहित्य: धने पावडर, अदरक लसूण पेस्ट, गरम मसाला, मीठ चवीप्रमाणे, लाल तिखट, हळद, तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि ही चिंच पाण्यात भिजत ठेवली आहे मी। आणि हे चण्याचं पीठ आहे 1 वाटी। इथे मी आळूचे 7-8 पाने घेतली आहेत। ह्या आळूच्या पानांना आपल्याला मधून असं कापून घ्यायचं आहे, अशा प्रकारे। आणि पुन्हा आपल्याला परत मधून कापून घ्यायचं आहे त्यांना। हे आळूची पानं कापताना तुम्ही धारदार सुरीचा वापर करा। ह्याचे देठ देखील आपल्याला कापून घ्यायचे आहे। ही आळूची पाने कापताना आपल्याला एकदम धारदार सुरीचा वापर करायचा आहे, जेणेकरून पानं छान कापले जातील। मधून फोल्ड करायचं आहे आणि जे त्याचा देठ आहेत ते कापून घ्यायचे आहेत। आता ह्याला मधून पुन्हा आपल्याला कापायचं आहे आणि हे असे कापलेले पानं आपण एकावर एक ठेवायचे आहेत। आणि जेवढे कापता येतील तेवढे आपल्याला ह्यांना बारीक कापून घ्यायचं आहे। अशा प्रकारे उभे उभे कापून घ्यायचे आहेत आपल्याला हे पानं। आणि पुन्हा मग उभे कापल्यानंतर आपल्याला ह्यांना आडव्या करून बारीक कापून घ्यायचं आहे। आता आपण ह्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया। यामध्ये मी घातलं आहे लाल तिखट, गरम मसाला, हळद, धनेपूड, अदरक लसूण पेस्ट, तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, आणि बेसन पीठ। हे चण्याचं पीठ, बेसन पीठ आपल्याला सगळंच एकदा घालायचं नाही आहे, हळूहळू बेसन पीठ आपल्याला ॲड करत जायचं आहे। आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया। चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊया। चवीप्रमाणे मीठ घातल्यानंतर आपण पुन्हा त्याला मिक्स करून हळूहळू आपल्याला चण्याचं पीठ हात घालत जायचं आहे। आपण घालणार आहोत चिंचेचा कोळ, आणि ह्याला आपल्याला आता एकत्र मिक्स करून मळून घ्यायचं आहे। हळूहळू चण्याचं पीठ घालत जायचं आहे आपल्याला। जेवढं ह्या पानांमध्ये बसेल एवढं पीठ आपल्याला घालायचं आहे। अशा प्रकारे व्यवस्थित एकजीव मळून घ्यायचं आहे आपल्याला। इथे मी थोडं मीठ घालत आहे। आणि इथे आपल्याला ओवा घेऊन ह्याला हातावर मळून तो देखील आपण या मिश्रणात घालायचा आहे आणि ह्याला एकजीव असं मळून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपल्याला ह्याचे लांब गोळे करून घ्यायचे आहेत। व्यवस्थित एकजीव मळून
अशा प्रकारे असे आपले 2 गोळे रेडी आहेत आळूवडीचे. आता इथे मी चाळणीला तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून वडी आपली चाळणीला चिपकणार नाही. आणि ह्याला स्टीम करायला ठेवायचं आहे आपल्याला साधारण 15 ते 20 मिनटासाठी. 15 ते 20 मिनटानंतर आता आपली ही आळूवडी रेडी झाली आहे का बघायची आहे. ह्यामध्ये सुरी घालून बघायची आहे. सुरी जर क्लीन बाहेर आली त्या म्हणजे आपला आळूवडी शिजली आहे. तुम्ही पाहू शकता ही आळूवडी आपली शिजलेली. आता मी ह्यानं थंड करून घेतलं आहे. आळूवडी आपल्याला नेहमी थंड झाल्यावरच कापून घ्यायची आहे, नाहीतर ती तुटते. अशा प्रकारे आपल्याला आळूवडी कापून घ्यायच्या आहेत सगळ्या. आता मी इथे सर्व आळूवड्या कापून घेत आहे. ही आळूवडी आपण अशी देखील खाऊ शकतो किंवा शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकतो. इथे मी आता शॅलो फ्राय करून घेणार आहे. तेल तापलं आहे. आता आपण ह्यामध्ये आळूवडी तळून घेऊया. मंद आचेवर आपल्याला दोन्ही बाजूने आळूवड्यांना छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि यांना सर्व करून घ्यायचं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि बेल आयकनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला माझी न्यू रेसिपी आली की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. थँक्स फॉर वॉचिंग.